या तुमचा पंडितराव तो पण 500 रुपये कोणी देऊ शकत होता. ते कोणी बोललाच नाही, होतेच की कोणी म्हणा. आता किती मला मुंग्यामध्ये हा गौऱ्या तो घरीच नव्हता. याला कोणी थांब करणं भागेला यायला अख्ख्या कोण बोलून गेलं का माहीत नाही. गेला धरलं 100 फाडून देऊन टाकलं. तेवढं मला ध्यान व्यापारी म्हणलं तुझे 500 रुपये नाही फाडायला पाहिजे. 200 कमी केलं नसतं, 300 कमी केलं असतं, 200 तर फाडलं नसतं. तेवढा ट्रक वापरतं भारीवाली स्पेशल धान आलं. हेमंत आता आला तर 200 रुपये दिले बस आहे. हां त्याच्यातच असं हा का म्हणे कितीचे फाडून म्हणून विचारलं काय कितीचे वाटतं 200 रुपयाचे फाडून टाकणं म्हणतो शिकायचं. मी दिलं भटभट हा सिद्धा नाही का लिहूनच टाकलो मी, त्याला काहीच नाही विचारलं मी. मला तर वाटलं कुठे पावती कमी जाते का काय होते घेणं म्हणलं नाव लिहून. तो नाही राह पण नाही का कसा पैसेवाला माणूस होता. लिवल्यावर आपली इज्जत जाऊ नाही. 500 नाही 1000 लिहून नाही म्हणत पण माझा